भाजप विरुद्ध काँग्रेस खरी लढत रंगणार। कोल्हापूर उत्तर पोटनिवडणुकीत शिवसेनेची माघार। भारतीय जनता पक्षाकडून नाना कदम यांना उमेदवारीचं दायित्व दिलं आहे। भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने ही निवडणूक लढणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले। लढवय्या नेत्याला उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांचे चाहते आणि जनतेच्या चेहऱ्यावर समाधान पसरले। कोल्हापूर उत्तर पोटनिवडणुकीची रंगत वाढत चालली आहे, मात्र या निवडणुकीत शिवसेनेने माघारीची भूमिका घेतली आहे। हा मतदारसंघ महाविकास आघाडी सरकारकडे असल्याने शिवसेनेने नरमाईचं धोरण स्वीकारलं आहे। या जागेवर शिवसेनेने आधी दावा केला होता, मात्र आघाडी सरकार असल्याने आता तेथून काँग्रेसचाच उमेदवार निवडणूक लढविणार आहे हे स्पष्ट आहे। त्यामुळे काँग्रेस विरुद्ध भाजपाशी प्रमुख लढत होणार आहे। दरम्यान एकीकडे काँग्रेसचे नेते ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे, तर दुसरीकडे काँग्रेस वगळता सर्वच पक्षांनी निवडणुकीसाठी रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे। शिवशक्तीकडून करुणा शर्मा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत। भाजपने आधीच तगडा उमेदवार दिल्यामुळे कोल्हापूर उत्तरची निवडणूक बहुरंगी होणार असंच सध्याचं चित्र असलं तरी काँग्रेस आणि भाजपमध्ये खरी लढत रंगणार आहे। चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।